नमस्कार मी सौमुक्ती राघवेंद्र कुलकर्णी राहणार विरार मी एक फेब्रुवारी दोन, आ, दोन हो हजार तेवीसला ज्ञानेश्वरी लेखन करण्यास सुरुवात केली आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला ज्ञानेश्वरी लेखन माझं पूर्ण झालेलं आहे देवी ोणिमजावे वसाय दाने जे खडाञ्चि सांडो तया सत्कर्मिरतिवाढ भूता परस्परे जीवाे दुरिता देति मिरदा विश्वस्वधर्मसूरि पहो जो जेवां